फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. वा काय मस्त भेट झाला. तू काय म्हणा म्हणा, या गावाच्या भाजीची चव आहे ना काही वेगळीच असते, मजा चवर असते ग. काय काय झालं काय तुला, हा कसला विचार करतेस, इतका छान भेट झाला तरी आपली गप्पच. तसं नाही रे, कुसुमच्या डिलिव्हरीची डेट जवळ येत चालली, अजून मुलाची सोय झालेली नाहीये. हो ग मानस, ते उषा प्रभा मध्ये एक विधवा मुलगी होती एक बघ प्रेग्नंट, तिचं काय झालं? तिच्याशी एक मुलगा लग्न करतोय. अग असं काय बोलतेस मला, झालं ते तिच्या दृष्टीनं बरंच झालं, पण आता आपलं काय? आपलं काय होणार तोच विचार छळतोय मला. मनू अगं, आपण कुसुम कडून आल्यानंतर तुला एक मुलगी भेटायला आली होती बघ. कोण मुलगी? माझ्याकडे रोज हजारो मुली येतात. ते नाही ग, तिची केस वेगळी होती. ते बघ, त्या मुलीला तिच्या प्रियकरानं डिच केलं होतं, ती प्रेग्नंट होती. मी त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण तो सापडतच नाहीये. अशा कशा ग मुली तुम्ही फसता? अगं सर्वस्व देण्याआधी थोडा विचार तर करायचा. नाही नाही, त्याने मला नक्कीच फसवलं नाही, त्याचं प्रेम आहे माझ्यावर. ते दिसतंय कितवा महिना? पाचवा. आता अबॉर्शन पण? नाही नाही, तसलं काही करायचं नाहीये मला. तुम्ही फक्त त्याला शोधण्यासाठी माझी मदत करा. ठीक आहे, तू काळजी करू नकोस, तुझ्या प्रियकराला शोधण्यासाठी जेवढे शक्य होईल तेवढे सगळे प्रयत्न मी करीन. ही घे डायरी, यात तुझा पत्ता, नाव, इथला पत्ता, गावचा पत्ता, बहिणीचा, मैत्रिणीचा सगळे पत्ते लिहून ठेव. हा, तोपर्यंत मी फोन करते. हॅलो हॅलो, मुंबई पोलीस समाजसेवा शाखा. बरं झालं आठवण करून दिलीस, काही करून तिला भेटायला हवं. अगं पण मनू, तिचा पत्ता आहे माझ्याकडे. आई समज ती तिकडून दुसरीकडे कुठे गेली असेल ना, तरी तिच्या बहिणीकडून किंवा मैत्रिणीकडून नक्की मिळेल. कुसुमने जेव्हा पाचवा महिना होता ना, तेव्हा तिला खरोखरच पाचवा महिना होता. आणि असे पुरुष पुन्हा कधीही परत येत नाहीत. ठीक आहे मग, आपल्याला तिला लवकर गाठलं पाहिजे. मानसीताई, तुम्ही आलात, खरंच खूप बरं वाटलं. मी बघायला आले तू कशी असते. तुझ्या बहिणीकडनं पत्ता घेतला. घर खूप लहान आहे आमचं, सध्या मोठं घर घेणं शक्यच नाही आम्हाला. तुझी बहीण नीट बोलली नाही फोनवर, अजूनही रागावलेली दिसते तुझ्यावर. हो. बर, आता तू काय ठरवलंयस? दिवस भरत आले तुझे. अय्या हो, पुढचं सगळं तुम्हाला सांगायला विसरलेच मी. एक मिनिट हा, या ना. पराग, ए पराग. हा पराग, माझा नवरा म्हणजे प्रियकर. लग्न केलं आम्ही. कंची तारीख दिली डॉक्टरनं कुसुमला? अगं तारीख देऊन का आधी उपयोग नाही. हा हा, तारकाच्या पुढेच असते आमची बाया. प्रत्येकाची वेगळी तारा असते कौसल्याबाई. आमची शेवंता 15 दिवस आधीच मोकळी झाली बघा. अगं पुरे का तुझं शेवंताच? दर 10-10 महिन्यांनी बाळंटीत मत येते. अव वल्या कुशीवर दीस गेलं तर महिना बी मोसता येत नाहीत. आमच्या कुसुमचं बी तेच झालंय ना. व तर मग डागदार कशा पाहिजे असतात, हिशेब देतात ना. अगं येडी का खोळी. अगं हिशेब बाईनं डॉक्टरला द्यायचा कि डॉक्टरनी बाईला? हा, तो का कंदील घेऊन हाजीर असतो होय तिथं. पर यांनाच बालन बी कुसुमच माहेरीच म्हणायचं. मग खाऊ दे ना माहेरच सुख, एकदा करा गड्याला लागली का नाक खाजवाय द्यायची नाही ती सासू. तर जगातली सगळ्यात खडूस सासू ती मीच. तरी बर, तिसऱ्या बाळणपणाला सोनूला माहेरी धाडली. इथून कोणीतरी काहीतरी नेतच असत तिकडं. आता खर्चाला 1000 रुपये दिले नव वरकड म्हणून तुमच्या मोरच दिलं ना. बाळणपणाचा खर्च बी तीच माणसं करणार असतील, ते आमचं आम्ही बघून घेऊ. अगं बाळणपण तर येऊ दे, आज न उद्या जाईन म्हणते मी. अगं मुलीला भेटून लई दिवस झालं, जाते. कौसल्य बाई लई छळवादी. अग सुनेला पोरगा झाला तरच आणेल तिला घरला, नाहीतर पोराची दुसरी सोयरीक बी जमवून द्यायला कमी करायची नाही. चल चल, आपल्याला काय करायचंय, चल जाऊया घरला आपल्या. आता तुम्ही म्हणताय तुमच्या मैत्रिणीच्या नवऱ्याला यातलं काही कळता कामा नाही, ते अशक्य.
अहो विवाहित स्त्रीला मूल द्यायचं म्हणजे नवरा बायको दोघांच्याही सह्या लागणारच ना। मग आम्ही दोघ सह्या करतो, ते मूल तुम्ही आम्हाला द्या ना। हो पण मानसी त्याच्या मैत्रिणीला मूल हवंय ना। होय आम्ही ते मूल घेऊन तिला देऊ। नाही अहो कोणी असं करू नये म्हणून असं दत्तक विधानाचे कायदे वेगळे आहेत ना। मान्य आहे पण तुम्ही काय म्हणताय, त्या मुलाच्या नावावर रक्कम वेगळी ठेवावी लागेल बरोबर ना। ती जो आम्ही करू। हो बर, दोन वेळा वर्षात ना तुम्ही भेट देणार ते जमवता येईल। हो पण भेट देणार ते वन मिनिट मिस्टर देसाई, वर्षातून दोन वेळा आम्ही ते मूल ज्या पत्त्यावरती ज्या आई वडिलांना दत्तक दिलं त्या आई वडिलांना 5 वर्षपर्यंत भेट देत असतो, तीही अचानक। मूल म्हणजे काही वस्तू नाही, खरेदी केली आणि तिसऱ्याला देऊन टाकली। पण ही केस वेगळी आहे। वेगळ्या घटनेमध्ये प्रयोग म्हणून लहान मूल वापरणं किती चुकीचं आहे। समजा ते मूल अनाथ आश्रमातलं आहे हे त्या लोकांना कळलं तर ती माणसं त्याच्याशी कशी वागतील हे आपण सांगू शकतो। आओ पण मग कुसुम सारख्या बायकांनी काय करायचं। कायदे व्यक्तीसाठी नसतात समाजासाठी असतात, आणि कुसुम सारख्या घटनेमध्ये कायदा बदलण्याची ताकद नक्कीच असते, फक्त तिने पुढे यायला हवं। त्याशिवाय कायदे बदलण्यापर्यंत तिचा प्रॉब्लेम कसा पोहोचेल ते अशक्य। पण तुम्ही आमच्या ओळखीचे आहात म्हणून म्हणूनच मी तुम्हाला सगळे बारकावे अगदी समजून सांगितले। बट आय एम हेल्पलेस, मी तुमची काहीच मदत करू शकत नाही। व्हेरी सॉरी।